सोशल मीडिया प्रीती बंधू बांधवांक नानी माईल नमस्कार. या एपिसोडांत प्यांटीहोजा विषय तुमक सांगता. हंगा एक पेटी निगेले अमेरिकन फ्रेंड आमका संजवाळा डिनर आपयला. पण हाव हंगा ब्लॅक ड्रेस म्हणून मस्त जन घालता पार्टीक पडा. ते ब्लॅक ड्रेस चिकेची आमगेले मोडकाला वैरी असता. ಕೆಲವೇ ಮೊಳಕಾಲು ಮಳರಿ ಪಯ್ಯ ಗಂಟಿ ಇರುತ್ತೆ ಕಡಿಕ ತಸಲ್ ಡ್ರೆಸ್ಸಸ್ घालताना हंगा पॅन्टी होज म्हणून घालताची लायक घालची हंगा रिवाज. आम्ही बुचाक रेडी जात असताना पळोच कसेले मिगे पॅन्टी होजा कितले हळू वाटत जाला मस्तसची ताकसे जाता काढतन जागृतन काढतन जागृत ना म्हण जालारी एक सान वाटत जालारी टॅपिंग चान्सेस मस्त म्हणारी त्या शियर फॅब्रिकान करचे कडे कसे करचे म्हणू किनीगळ मामा सांगले एक उचून माके पॅन्टी होज घेऊन या. मिगेल किनीगळे मामू खाईन गेला पॅन्टी होज दोन तवा चमकला होम डिपो वचून सांगले काय होज दी म्हणून मळारी पॅन्टी विसरला आणि लास्ट उडगास असेल दिसत मातांत ताणे गार्डन सेंटर आवचून यांपळे होज म्हणून इतली होळे पाईप काढू दिला आणि यो घेऊन आयला. हक्क गत ना हाव पॅन्टी होज स्कर्टा भितर घालूक निमगेला नाही म्हणून हांडलेकला मिगेल गार्डनाचे होजाक वाटत जाला म्हणून म्हणारी खडेक पार्टी उचका जलारी पॅन्टी होज ना अशी वचे ना ते मिनी स्कर्ट शे ब्लॅक ड्रेस घालून तशी मागेरी चमकली घेऊन आयली. मागीर घालून वतना पार्टीक अर्ध घंटे लेट आम्ही केन्नाय म्हणचे इंडियन टायमिंग म्हणून आम्ही केन्नाय पक्का असताची कोणी केन्नाय सांगलारी एक 5 मिनिट लेट जाता शिवाय ताची वयर जायनाची. तशी ती मिगे फ्रेंड म्हणाली केन्नाय शनॉइज केन्नाय टायमार येता आज कसे झाले म्हणून कडे की या विषय सांगतना त्या दिवस पार्टींत पुरे जनाक पॅन्टी होज गार्डन होज म्हणून हसून पूर जाला. तसल पुरा खबर आत्याविनी पॅन्टी होज हाडी मळारी किनीगुळी मामू चंद कोणू पॅन्टी होज घेऊन येता गार्डन होज घेऊन येता. नमस्कार. नानी माईले वीडियो तुमकां लायक जाल्यार प्लीज शेअर करयाची लायक करयाची आणि यूट्यूबार पुरा डाउनलोड केला सबस्क्राईब करयाची फ्री सबस्क्रिप्शन येता मेळ्ळी हांव पास. नमस्कार.